आता आपली आजची रेसिपी आहे कढी वडे. आपण तांदूळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ सगळं बारीक केले. आता आपण हिरवी मिरची, लसूण, आलं, धने बारीक केले कढीला वड्यासाठी. ते सगळी डाळ पण बारीक केली, मीठ टाकले, पुदिना टाकले, कोथिंबीर टाकली. कढी वडा आपला खाण्यासाठी तयार. नक्की करा, नक्की खा आणि नक्की सांगा कढी वडा कसा आहे.